नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत उपासाची कचोरी खोबऱ्याची। त्यासाठी लागणारं साहित्य बघूया। हे 3 मीडियम बटाटा मी उकडून बॉईल करून घेतलेले आहेत। अर्धा नारळ किसून घेतलेला आहे। चवीपुरतं मीठ आहे। अर्धा चमचा वेलची आहे। 3 चमचे ही साखर आहे, मी बारीक करून घेतली आहे मिक्सरला। 1 वाटी भिजलेले साबुदाणा आहे, आम्ही धुवून अर्धा तास पाण्यामध्ये ठेवून दिलेला आणि त्यानंतर अर्ध्या तासानंतर पाणी काढून पुन्हा हे 5 तास झाकून ठेवलेले होते आणि आता हे 5 तासानंतर चांगले असे सॉफ्ट झाले, नरम। तर आता आपल्याला बटाटा आणि साबुदाणा एकदम मिक्स करून घ्यायचा आहे। बटाटा चांगला मिक्स करून घेऊया। असं बटाटा चांगला बॉईल करून घ्यायचा आहे। मी 5 शिट्या करून घेतल्या आहे बॉईल करून। चवीपुरतं मीठ घालूया। हे मिश्रण चांगलं असं एकदम मिक्स करायचं आहे, म्हणजे एकजीव ते व्हायला पाहिजे, म्हणजे करते वेळी ते तुटले नाही पाहिजे। यासाठी चांगलं मिक्स करून घ्यायचं एकदम दाबून। आता आपण कचोरीचं सारण बनवून घेऊया। त्यासाठी आधी पहिलं चिमूटभर मीठ घेऊया, वेलची पावडर मिक्स करून घेऊया। आता बारीक केलेली आपण साखर घालून घेऊया। ही 3 चमचे मी घेतली आहे आणि ह्याला मला पाहिजे तर गूळ पण तुम्ही वापरू शकता। हे सगळं चांगलं मिक्स करून घेऊया। सारण आपलं बनवून तयार झालं आहे। आता कचोरी आपण बनवून घेऊया। पहिला असं गोळा करून घेऊया। असं गोळा केल्यानंतर आपण जसं मोदकाची जशी आपण गोल पातं करतो खोल, तसं ही गोल खोल पातं करायची। तेल लावूनच घ्यायचं हाताला, म्हणजे ते चिकटत नाही मग हाताला। असं गोल केल्यानंतर हे खोबऱ्याचं सारण भरून द्यायचं आणि आता हे बंद करायचं। जसं मोदकाचं करतो तसंच बंद करायचं, वरून थोडंसं लावून द्यायचं, म्हणजे पॅक होईल। आणि असं लाडू आपण हे करतो तसं ते गोल करून हलक्या हाताने करायचं आहे, कारण हे नरम असतं सारण। हे बघा, आपली कचोरी बनवून तयार झाली आहे। आता हे आपण सगळे करून घेऊया आणि ते तळून काढूया। कचोरी पूर्ण सगळे बनवून झाले आहे। असे हे बनवायचे आहेत, म्हणजे एकदम पॅक करायचे आहेत, खुले राहिले पाहिजे, म्हणजे ते तुटणार। असे बनवून घ्यायचे आणि आता आपण हे तळून घेऊया। तेल आपलं तापलं आहे आणि आपण हे मंद आचेवरती तळून घ्यायचे आहे आणि एका वेळी आपण 2च सोडायचे आहे, कारण ते नाहीतर चिकटून राहणार, म्हणून एका वेळी 2 सोडूया आणि मंद आचेवरती तळून घ्यायचे आहेत आपल्याला। कचोरी आपली तळून झाली, अशा पद्धतीत हे तळायची आहे। आणि ही माझी भिडाची कढई आहे आणि ही माझी 25 वर्ष जुनी कढई आहे, त्यामुळे भिडाची कढई जुनी झाल्यानंतर असेच दिसतात। अशी एक कमेंट होती की कढई घासली नाही, म्हणून हे सांगते। अशा पद्धतीत मंद आचेवर तळून घेऊया। कचोरी आपले तळून झाले आहेत, एकदम चविष्ट झाले आहेत, कारण ह्या खोबऱ्याची चव त्या कचोरीला आलेली आहे। हे कचोरी तुम्ही चहा बरोबर किंवा दही बरोबर उपवासाला खाऊ शकता। आणि ही रेसिपी अशी तुम्ही एकदा करून बघा। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।